हाय मैत्रिणींनो, अमिताज किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत नीर डोसा म्हणजेच घावणे. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी स्क्रीनवर दिलेले आहे. यासाठी मी 5 ते 6 तास जुना तांदूळ घेऊन तो धुवून स्वच्छ भिजत ठेवलेला आहे. इथे मी सोना मसुरी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही रेशनवरचा तांदूळसुद्धा घेऊ शकता. आता हे मिक्सरला आपण वाटून घेणार आहोत 5 ते 6 तासानंतर. याची फाईन पेस्ट करायची आहे आणि ह्यामध्ये 1 ते 2 कप पाणी घालून चवीपुरतं मीठ टाकून हे बॅटर तयार करायचं आहे. बॅटर आपलं पातळच पाहिजे, जास्त घट्ट नाही पाहिजे. आता आपण पॅनला तेल लावून हे घावण्याचे बॅटर आपण टाकून घेणार आहोत. 1 ते 2 मिनटं ते आपण झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. तर आपला घावणा तयार आहे. पॅनला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे. आता त्यावर आपण जे घावण्याचे बॅटर बनवले ते 1 कप भरून बॅटर आपण ह्यामध्ये टाकणार आहे. आता झाकण ठेवूया 1 ते 2 मिनटं. 2 मिनटानंतर तुम्ही पाहू शकता आपला घावणा शिजला आहे. याच्या कडा पण सुटायला लागलेल्या आहे. आता तो आपण दुसऱ्या साईडने भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले हे घावणे तयार आहेत. ते तुम्ही चायसोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. आपल्या चॅनलवर खोबऱ्याच्या चटणीची पण रेसिपी दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. थँक्यू.